न्यूज लाईन, अचूक वेधक. कराड तालुक्यातील तारुख या गावी सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदीचे बॅनर लावण्यात आले असून मराठा समाजाला 50% मर्यादित व ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तारुख गावात कोणताही राजकीय नेत्यांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. सदर बॅनर लावण्यासाठी ज्यांना खरोखरच आरक्षण गरजेचे आहे ते मराठा युवक यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. अनेक युवकांनी बोलून दाखवले की आजवर आम्ही नेत्यांना आपलं मानून डोक्यावर घेतलं, पण नेत्यांनी आमच्या भवितव्यासाठी अत्यावश्यक असणारे 50% मर्यादित व ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण विषय कायमस्वरूपी सुटावा या दृष्टीने कधी विधिमंडळात अथवा पक्षश्रेष्ठी यांच्यासमोर या विषयावर मत मांडले नाही किंवा हा प्रश्न सोडवावा असा आग्रह धरला नाही. त्यामुळे मराठा समाजाला 50% मर्यादित व ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावात सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना प्रवेश बंद करत आहोत. आज अनेक वर्ष झाली राजकीय मराठा नेत्यांनी अनेक वर्ष सत्ता भोगली, परंतु मराठी समाजाच्या आरक्षणासाठी कुठलाही पुढाकार जातीवंतपणे घेतला नाही. आज जर त्यांनी घेतला असता तर कुठंतरी आत्तापर्यंत मराठी समाजाला आरक्षण मिळालं असतं, पण त्यांनी घेतला नाही. आपण सर्वांनी मिळून त्यांना अनेक वर्ष सहकार्य केलेलं आहे, तरी त्यांनी सहकार्य केलं नाही आपल्या मराठी समाजाला. म्हणून आज आपल्याला हा निर्णय सर्वांना घ्यायला भाग पडलेला आहे. सर्व गावागावातून ठराव म्हणजे असे प्रवेश बंद झालेले आहेत आणि केलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला कायद्यानं मारलेला खैराचा खोटा जो आहे तो सरकारला काय आरक्षण दिल्याशिवाय निघणार नाही. आणि यासाठी आपण ठामपणानं एकजुटीनं आपापसातील मतभेद विसरून सर्वांनी सहकार्य करून मराठी समाजाला एक पाठिंबा म्हणून आपण उभे राहूया पाठीशी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. न्यूज लाईन, अचूक वेधक.